नमस्कार मित्रांनो, 1982 मध्ये एक रहस्यमयी 25 वर्षीय मुलगा आपल्या गुप्त घरगुती चिप्स घेऊन सायकलवरून दुकान ते दुकान फिरायचा. पण कोणाला ठाऊक होतं की हा साधा दिखावा मागे लपलेला आहे भारताच्या वेपर साम्राज्याचे बीज. त्याची सायकल जुनी होती आणि त्याचे रूप पूर्णपणे साधं होतं, ज्यामुळे अनेक दुकानदार त्याच्याकडे डुंकूनही पाहत नव्हते आणि त्याच्या चिप्स दुकानात ठेवण्यास सपशेल नकार देत होते. आज या कंपनीचं 5,000 कोटी वार्षिक महसूल असलेले साम्राज्य बनलं आहे. ही आहे बालाजी वेपरची रोमांचक कथा, ज्यात दुष्काळापासून ते अब्जावधीच्या साम्राज्यापर्यंतचा प्रवास लपलेला आहे. कथा सुरू होते 1957 मध्ये. गुजरातमधील धुंदोराजी नावाच्या छोट्या गावात चंदूबाई विराणीचा जन्म झाला. पण काय घडले जेव्हा अवघ्या 15 वर्षात त्याचे विश्व उद्ध्वस्त झाले आणि जवळपास प्रत्येक कुटुंब फक्त शेतीवर अवलंबून होते. 1972 मध्ये गेल्या 70 वर्षातील सर्वात गंभीर दुष्काळ देशात आला. त्यांचे कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आणि म्हणूनच चंदूबाईच्या वडिलांना मन करून त्यांची पौत्रिक जमीन 20,000 रुपयांना विकावी लागली. पण हे पैसे कसे बदलले त्यांचे नशीब? त्यांनी हे पैसे आपल्या 3 मुलांमध्ये समान वाटले. त्यांच्या योजना शहरात छोटा खते विक्रीचा व्यवसाय सुरू करण्याची होती, पण इथेही त्यांचे नशीब वाईट ठरले. एका फसवणुकीनं सर्व काही उद्ध्वस्त केले. चंदूबाई खरंच रस्त्यावर आले. म्हणूनच त्यांनी राजकोटमध्ये कामाच्या शोधात हताशपणे फिरायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे एक दिवस ते ॲस्ट्रॉन सिनेमा येथे पोहोचले, जिथे एका छोट्या नोकरीनं उघडले यशाचे दरवाजे. चंदूबाईंसाठी हे कमवण्याबद्दल नव्हते, तर शिकण्याबद्दल होते. सिनेमाच्या मालकानं त्यांच्या कामाने प्रभावित होऊन त्यांना सिनेमाच्या कॅन्टीनचा कंत्राट जो आहे तो 1,000 रुपये प्रति महिना दिला. कॅन्टीनमध्ये चंदूबाई मुख्यतः मसाला सँडविच, बटाटा वेपर्स म्हणजे चिप्स आणि पेय विकत होते. आणि तो आयटम होता बटाटा चिप्स. पण का या एकच आयटमने सर्व काही बदललं? पण अनेक वेळा चिप्स पुरवठादार उशिरा पोचवत किंवा कमी प्रमाणात देत. ही समस्या जवळपास 6 वर्षे हाताळल्यानंतर 1982 मध्ये चंदूबाईंनी एक निर्णय घेतला, जो त्यांचे आयुष्य बदलणार होता. स्वतःच चिप्स बनवण्याचा धाडसी विचार. स्वतः चिप्स बनवणं म्हणजे गुणवत्ता आणि प्रमाण दोन्हीवर नियंत्रण, तसेच नफाच्या मार्जिनही जास्त होईल. ॲस्ट्रॉन सिनेमाजवळ हनुमान मंदिर होते आणि त्यातून प्रेरित होऊन त्यांनी आपल्या वेपर ब्रँडचे नाव बालाजी वेपर्स ठेवले. त्यांनी पाहिले की इंडस्ट्रियल बटाटा सोलणे आणि कापण्याच्या मशीन्स खूप महाग होत्या. त्यांची उत्पादन प्रक्रिया पूर्णपणे मूलभूत होती. चंदूबाई दिवसात कॅन्टीन सांभाळत आणि रात्री घरी येऊन वेपर्स स्वतः तळत. कॅन्टीनमध्ये वर्षानुवर्ष काम केल्याने त्यांना ग्राहकांबद्दल एक विश्वास आला होता. पण त्यांच्या ग्राहकांनी एक गोष्ट त्यांना शिकवली होती. त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट होती पैशाचे मूल्य. आणि चवीबाबत त्यांचे आणि त्यांच्या भावांचे संपूर्ण आयुष्य गुजरातमध्ये गेले होते. म्हणून ग्राहकांच्या चवीच्या प्राधान्याबद्दल ते चांगले जाणून होते. पण प्रतिसाद चांगला मिळाल्यावर त्यांनी स्केलअप करण्याचा निर्धार केला. पण अपमान आणि अडचणींनी थांबले नाहीत आणि मग राजकोटमधील 25 ते 30 स्थानिकांना दुकानदारांना चिप्स पुरवायला सुरुवात केली. पण या अपमान सहन केल्याने ते अधिक मजबूत झाले. याशिवाय दुसरी समस्या होती गुणवत्ता. तसेच पॅकेजिंगमध्ये समस्या होत्या, ज्यामुळे अनेक ठिकाणाहून चिप्स भाषी झाल्याच्या तक्रारी येऊ लागल्या. गुणवत्तेच्या समस्या हाताळण्यासाठी चंदूबाईंनी स्वतःला बटाटा वेपर्स उत्पादनात तज्ज्ञ बनण्याचा निर्णय घेतला. आदर्शपणे ड्राय मॅटर 20 ते 23% असावे. अनुभवाने चंदूबाई फक्त बटाटा हातात धरूनच सांगू शकतात की तो चिप्स बनवण्यासाठी योग्य आहे का नाही. वेपर किती वेळ तळावे या सर्व गोष्टींमध्ये ते तज्ज्ञ झाले. म्हणूनच आत्तापर्यंतचा सर्वात मोठा रिस्क घेऊन त्यांनी 50 लाख रुपयांचे कर्ज घेतले आणि पहिले सेमी ऑटोमॅटिक वेपर्स उत्पादन प्लांट उभारला. या प्लांटसोबत त्यांची आशा होती की बेहतर सुसंगत गुणवत्ता आणि ब्रँडेड पॅकेजिंग मिळेल. पण त्यांच्या पुढे येतं एक मोठं संकट. जेव्हा त्यांचा प्लांट असेंबल होता होता बंद पडला. अशा स्थितीत जर चंदूबाईंनी काही त्वरित केले नसते तर ते दिवाळखोर होण्याची शक्यता होती. ट्रायल अँड एररद्वारे त्यांनी प्लांटचे कामकाज समजले आणि मूलतः स्वतःला इंजिनियर बनवले. बालाजी वेपर्सला याचा लगेच फायदा झाला आणि यानंतर चंदूबाईंचा एक विश्वास आणखी मजबूत झाला की मशीन, उपकरणे आणि तंत्रज्ञानातील गुंतवणूक ही सर्वोत्तम गुंतवणूक आहे. आणि 2002 मध्ये पूर्ण ऑटोमॅटेड फॅक्टरी उभारली, जी त्यावेळी संपूर्ण भारतातील सर्वात मोठी बटाटा चिप्स फॅक्टरी होती.
पण चंदूबाई फक्त गुजरातचे क्षेत्रीय खेळाडू राहू इच्छित नव्हते. आतापर्यंत त्यांचा हिरो उत्पादन होता मसाला वेफर्स. इथे त्यांनी असे अन्न आयटम ओळखले ज्यांना भारतीय सवय होती आणि मग त्या आयटमच्या रेसिपीमधून प्रेरित होऊन त्यांनी वेगवेगळे आयटम बनवायला सुरुवात केली. अशा प्रकारे त्यांनी नवे वेफर उत्पादन बनवली. त्याचप्रमाणे घरगुती बनाना चिप्समधून प्रेरित होऊन त्यांनी बनाना वेफर्स बनवले. तसेच त्यांना दिसले की जिथे त्यांचा स्पर्धक लेज फक्त चिप्सवर फोकस करत होता, तिथे दुसरा स्पर्धक हल्दीराम मुख्यतः नमकीनवर फोकस करत होता. त्यांची नमकीन उत्पादन धोरणे अनेक राज्यांना कव्हर करत होती. शेवटी युवा पिढीला टार्गेट करण्यासाठी त्यांनी वेस्टर्न स्नॅक जसे पॉपरिंग्स, नाचोस आणि अगदी कुरकुरेसारखी उत्पादने लॉन्च केली. अगदी मॅगी आणि EPC स्पर्धा करण्यासाठी त्यांनी गिप्पी मसाला नूडल्स लॉन्च केले. तसेच प्रत्येक नवे उत्पादन लॉन्च करण्यापूर्वी ते त्यांच्या लॅबमध्ये टार्गेट ग्राहकांच्या छोट्या सॅम्पलला आमंत्रित करत आणि या फीडबॅकवर आधारित ते उत्पादने सुधारत राहत. विक्री येते जेव्हा तुम्ही ग्राहकाला तुमच्या उत्पादनाची खासियत सांगू शकता. आणि लेची सर्वात मोठी कमजोरी होती त्यांचे कमी प्रमाण. या कमजोरीला टार्गेट करून बालाजी वेफर्सने त्यांचा मेसेजिंग तयार केला, लेस एअर मोर वेफर्स अँड रिच फ्लेवर्स. यामुळे त्यांच्या मेसेज कोट्यावधी लोकांपर्यंत पटकन पोहोचला. आज त्यांच्या प्लांटमध्ये बटाटा धुणे, स्लायसिंग, फ्राईंग, सिझनिंग आणि पॅकेजिंग ऑटोमॅटिक होते आणि बटाट्याच्या किमती हंगामानुसार बदलतात, ज्यामुळे उत्पादन खर्च नियंत्रित करणे कठीण होते. म्हणून त्यांनी 25,000 टन क्षमतेचे कोल्ड स्टोरेज बांधले, जेणेकरून ते स्वस्त किमतीत बटाटे विकत घेऊन स्टोअर करू शकतील. इथे कोणत्याही विभागाला कोणते टार्गेट दिले जात नाहीत, कारण चंदूबाईंचा विश्वास आहे जेव्हा कर्मचाऱ्यांना ओनरशिपची भावना येते तेव्हा ते खरंच विश्वास ठेवतात की ही कंपनी त्यांची आहे आणि अशा स्थितीत ते स्वतः सर्वोत्तम देतात. पण बालाजीची यश केवळ त्यांच्या मार्केटिंग, उत्पादन किंवा याच्या धोरणांमुळे नाही, तर त्यांच्या युनिक मूल्ये आणि तत्वांमुळे आहे. 2023 मध्ये जेव्हा पेप्सीनं बालाजी वेफर्सला 4,000 कोटींना विकत घेण्याची ऑफर दिली, तेव्हा त्यांनी ऑफर नाकारली आणि स्वतंत्र भारतीय ब्रँड राहण्याचा निर्णय घेतला. ते कधीही भारतावर एकदम जलद विस्तार करण्याचा विचार करत नाही. आज बालाजी वेफर्सची उत्पादने भारतातील लाखो दुकानात आढळतात. ही होती बालाजी वेफर्सची कथा, एका सायकलवाल्यापासून ते साम्राज्याच्या शिखरापर्यंत. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.